काय रे आणलाय शोधायला खिल्ला. तो खोदा तो इकडं कुठं कुठं आहे ते. काय ना त्या आतमध्ये तिकडच्या अजून आहे. रस्ता आहे तिकडं नाही तो बघ तिथं रस्ता आहे. माझं तिथलं किल्ला आहे इथं असं तर मिळायला काय इथं लागतो. राहू दे राहू दे. कुठं आहे इथं आहे ना. आहे तिथं दिसला सारखा. इथे एक लेवल आहे हेलोंड्याची जाणी ही 3 पानं आहेत. दाखव दाखव थोडा मोठा आहे आताच खणला. तर ठेव त्याकडे पिशवीत ठेवायला आणली पिशवीत बघ छत्री. मला काय माहिती अजून एक आहे. हेलंडा कुठं निघाला हेलंडा अजून एक भेटला 3 भेटले 3. तेच तिकडं दिलाय. बघतला बघतला हा हे सोम पुढे जाऊ नको एवढा. आता भेटला हो तो पण बारका आहे असू दे त्याला. ते खेलंडा कुठे शोधले. आहे खेलंडा दाखव थांब थांब. हेलंडा भेटलाय जरासच आहे बारका. घे त्याच्यात घे तर खा निसून खा. मित्रांनो घ्या आहे अजून. कुद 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 होत तो आम्ही येतो मी येतोय सोमते. काय कुठे दिसलाय तरी कुठे. याला बाहेर हा बघ बघ कुठे आहे तो इथं आहे. याला बघ ना कुठं आहे ती. अरे ह्याची यल तोडली यार. हिकडनं बघ हिकडनं कुठे गेलंय ती वरनं. तोडतात सोम किती शोधलंच रे. एक तरी कुठं आहे. खोद गवत पहिला साईड ला कर. हे धर शिखान. माझ्या ह्याच्यात दोन्ही बघा.
हे भेटला जिगू. भेटला एक एलोंडाच आहे ना. कुठे आला आला त्याला दोन भेटलं. काय हात दोन भेटला. हाय दोन भेटलं जिगूला तिकडनं आणला खोदून. हलवू नको तो कुदल्यान का कुदल्यान तिथं पण आहे. मग किती भेटलं. इथनं काढ लवकर ही दगड उचल. काय वाटलं हे तुला भेटला काय तुला. तो बघ तिथं आहे. नाही हा हा खालचा अरे ब हे 3 पान. सोमला भेटलाय बोलताय काय कुठं. कुठं काढ. सोमी पहिल्यांदाच काढताय वाटतं लय मेहनत लावताय. काढ तर दिसताय का नाही. वर तेला ता काढलास. मी पण काढला नाही मोठा आहे तो. सोम सारखा भेटलाय. सोम भेटला. बघ इथं आमटी आहे बघ आमटीचं झाड आहे बघ खाली जाऊन कवडी आहे. ती बघ हाय ती बघ. ती बघ दिसली जाण. मित्रांनो आमटी भेटले. तुमच्या इकडे काय बोलतात ते पण सांगा. ही बघ एक इथे आहे हाताजवळ बघ. ही खातात आमटी आमच्या इकडे आमटी बोलतात तिला. ही वाली की ही मोठी वाली पानं नाही हा डेट निसून का. अरे हा हाय ना ही साल निसून का. आंबट आहे ना. हे लवकर शोध आमटी हवी काय. निसून का. दाखव. घेतले जिगूला एक भेटलाय कुठं. दाखव. ठेव ठेव आतमध्ये पकड रे.
वरती बघूया मित्रांनो. श्रीकांत जाता आमटी बघायला, आवडली त्याला. तिथं हाय काही ह्याला असा हे आहे ना, ही पानं त्याला अशी उचलून हे करून बघ, अशी हलवून. अशीच बघ असेल. हाय वरतीकडे बघ. नाही मग राहू दे. मित्रांनो एवढी बस घेतली किती आहे. अजून आम्ही बघायला जाणार आहोत वरती. चला ये वरती चला आता बघायला. कुठला कुठला खदलाय आपण हो चला आता वरती चला खाण्याला. ते वरती चला खाण्याला. कुठं आहे ना बघ, डेट बघ तिथं खोद उपकला तिथं आपला ते येईल का हाय मग हवं हवं काय बरं तो तोडला. सोमला भेटला एक. कुठं आहे तो? कशात? कुठं आहे? सोम रोड खोदायची सुरुवात करताय. हा कुठं आहे? लाल मुंग्या नाही ते डोंगला आहेत. डिंगल आहे कुठं? तर माझ्यावर चढलेला आहे. अरे तो नको करू, तो रोड मध्ये आहे. हा काय एलंडात ना सोडला आहे तो. हो तुटला आणि अर्धा इथं हा आतमध्ये. अर्धा तो रोड मधनं कुठे येल भात. रोड मधनं मित्रांनो आता आम्ही आमटी बघायला जातो. हा चला तुम्हाला दाखव. खाली दाखवली तिकडे बघता किती आहेत ती. हो माहिती आहे तुझीच बॉडी आहे. तुम्ही पण खायला या. हेलंड लय शोधलं. तिथं तीन मार तीन मारतच जा. काका मी बाय बाय केलं. अरे तिकडे आमटी आहे ना, तिकडे बघून येऊ. आमटी हा इथं कुठेतरी आहे. मित्रांनो आमटीच्या इथं आलो. ही बा आमटी आहे. काय झाली? कशी काय? हिला काय कुठे लागले? होल असत तिला हे होत.
तिथं खाली होतं. नाहीत काय कुठे कुठे आहे कवडी? हो हो दिसली. दिसली. एक इथं हे होते ना. गाडी उपटलेली आहे वाटतं. नुसता खायला नुसता आमची खाऊ शकतो. चला ते घरी. ती नाही तू ह्याचा झाड आहे चिखलांचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवा विसरू नका.